नमस्कार मित्रो, आज आपण जात आहोत रत्नागिरीपासून 32 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या एका वॉटरफॉलला। कशेळी आणि गावखडी या दोन गावांच्या मध्ये हा वॉटरफॉल आहे। या दोन गावांच्या मध्येच एक मोठं कातळ शिल्प आहे। या कातळ शिल्पाच्या कडेने एक पायवाट खाली समुद्राच्या दिशेने जाते। या पायवाटेने आपण सावकाशपणे खाली उतरल्यावर हा उजव्या बाजूला छोटासा सुंदर धबधबा दिसतो। या धबधब्याचे पाणी डायरेक्ट समुद्राला जाऊन मिळते। आपण या भागाला अवश्य भेट द्या। माझे वादच झाले फक्त पाव घ्यायचे तर पण जायला होतं उशी यायपर्यंत दुकान आणि बंद रेनकोट घालून पण भिजायला पूर्ण आणि गणेश छत्री घेऊन ते मस्त होते भिजले ना अजिबात दोघं पण। आता कातळ शिल्प कुठे आहे? ते इथे या बाजूला जवळ आहे, जाऊया। ते जिल्ह्यातलं मोठं सर्वात होय काय? चांगलं आहे।